Subscribe Prudent social media channel and press bell icon for latest notifications. Join Cell Academy, Goa's best coaching for IIT, JEE and medical exam preparations for class 7 to 12. Register today for Cell Talent Search exam for class 6 to 12. Admissions are now open for repeaters medical batch for NEET 2022. खात्याची योजना लोकांपर्यंत पावपा खातीर आणि त्यांची जनजागृती करपा खातीर कामगार खाते आणि रुरल स्केटिंग क्लब कैगा यांच्यामार्फत कारवार ते बेंगलोरपर्यंत स्केटिंग रॅलीचे आयोजन केले असा आणि या रॅलीचे आजपासून सुरुवात झाली. तिचो शुभारंभ असा तो कारवार जिल्हा पंचायत CEO एम प्रियंका यांच्या हस्ते केले. या रॅलीचो प्रवास हो बेंगलोरपर्यंत 610 किलोमीटर जातलो आणि त्याच्यात 40 भुरगीं सहभागी झाली असून ती नॅशनल पातळीचेर खेळलेली आसात. पोरांची स्केटिंग करत बेंगलोर घेऊन जातात. ह्या रॅलीक 40 पोरां नॅशनलात पार्टिसिपेट केली, पुरा पार्टिसिपेट करून त्यांनी ते करते आसा. ह्यो रोड आम्ही कारवार, येल्लापूर, सागर, शिवमोगा, तिपटूर घेऊन बेंगलोराक वयते आसा. ते 12 तारखेक 6 तारखेक आमकां हिंगा इनॉग्रेशन जालें. आता 12 तारखेक ते आमकां चीफ मिनिस्टर देसाळ बोमाई सर रिसीव करून सगळ्या पोरांची सर्टिफिकेट दिवन आमकां सगळ्यांची रिसीव करतात. उद्देश काय आहे? उद्देश काय असं म्हणतात? हे उद्देश कार्मिक इलाक्याचे सगळे काम काय काय झालं ते सगळ्या लोकांची सांगत ते निवेदन करत आणि आमगेले स्वच्छ भारत हे ते सगळे करत आम्ही निवेदन घेऊन जातो.